हॅलो मी राजश्री. हॅलो मी राजश्री. तर इथं मी बनवणार आहे भाकरीचे तुकडे. भाकरी मस्त अशी पाण्यात मऊसर भिजवून घ्यायची, पाणी नितळून घ्यायचं. कांदा मिरची चिरून घ्यायची, कढीपत्ता तव्यामध्ये तेल टाकून जिरेची फोडणी द्यायची. जिरं चांगलं तडतडून द्यायचं तेलामध्ये आणि मग लगेच कढीपत्ता टाकायचा. थोडंसं हलवून परतून घ्यायचं. परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये मिरची टाकायची. मिरची चांगली हलवून हलवून भाजून घ्यायची. नंतर कांदा टाकायचा आणि कांदा सुद्धा चांगला परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. थोडा घरगुती मसाला सुद्धा टाकायचा आणि चांगलं परतून घ्यायचं एकदम लालसर पडसपर्यंत. आणि मग थोडीशी हळद त्याच्यामध्ये ॲड करायची. थोडं परतून घ्यायचं आणि परत त्याच्यामध्ये भाकरीचे तुकडे टाकायचे आणि चांगलं परतून घ्यायचं एकदम पिवळसर कलर येईपर्यंत. हे असं तर इथं आपलं तुकडं